तुळस व मातोंड गावांना जोडणाऱ्या नदीवर तुळस पलतड इथं असलेला आणि परिसरातील शेतीसाठी जीवनवाहिनी ठरलेला ब्रिजकम बंधारा रविवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे अचानक मधोमध कोसळला। यामुळे आगामी रब्बी हंगाम पूर्णपणे धोक्यात येण्याची भीती निर्माण झाली आहे। दरम्यान या बंधाऱ्यासाठी आपण गेली 5 वर्ष पाठपुरावा करत होतो। जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी यांच्या मार्फत पालकमंत्री नितेश राणे आणि आमदार दीपक केसरकर यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्यातून जलसंधारण विभाग सावंतवाडी यांच्याकडून 1,48,00,000 एवढा निधी मंजूर झालेला आहे। त्याची निविदा प्रक्रिया झाली असून कार्यारंभ आदेश पावसाळ्यानंतर होऊन तात्काळ काम सुरू होईल अशी माहिती वेंगुर्ला पंचायत समिती सभापती शंकर घारे यांनी दिली। वेंगुर्ला तालुक्यातील तुळस आणि मातोंड गावांना जोडणाऱ्या नदीवर तुळस पलतड इथं असलेला आणि परिसरातील शेतीसाठी जीवनवाहिनी ठरलेला ब्रिजकम बंधारा रविवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे अचानक मधोमध कोसळला। या महत्त्वपूर्ण बंधाऱ्यामुळे अडवलेल्या पाण्यावर तुळस आणि मातोंड भागातील शेतकरी रब्बी हंगामात मोठ्या प्रमाणात शेती करतात। येथील शेतकरी या बंधाऱ्याच्या पाण्याच्या जोरावर भुईमूग, नाचणी, मिरची, चवळी यांसह विविध प्रकारची आंतरपिके आणि भाजीपाला घेत असतात। तुळस पलतड नदीवरील हा सर्वात जुना ब्रिजकम बंधारा यापूर्वी स्थानिकांची ये-जा होत असे। यानंतर मुख्यमंत्री ग्रामसडक अंतर्गत या ठिकाणी या बंधाऱ्याच्या शेजारी मोठे ब्रिज बांधण्यात आले। त्यामुळे दळणवळण सुखर झालं। मात्र या जुन्या पुलावर शेतकरी अनेक वर्ष बंधारा घालून नदीचं पाणी शेतीसाठी अडवतात। मात्र आता हा बंधाराच कोसळल्यामुळे प्रशासनानं कोणतीही दिरंगाई न करता रब्बी पिकाच्या पेरणीपूर्वी या कामात तात्काळ लक्ष घालण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होती आहे। दरम्यान वेंगुर्ला पंचायत समिती सभापती शंकर घारे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली। यावेळी ते बोलत होते। आपण या ब्रिजकम बंधाऱ्याजवळ उभे आहोत। खरं म्हणजे हा ब्रिजकम बंधारा तुळस गावाचं गोडं पाणी साठवतो आणि खारं पाणी अडवतो। त्यामुळे या बंधाऱ्याचे फार मोठे फायदे गेली 40 वर्ष आपण तुळस, मातोंड आणि हुडावळ्या या 3 गावांनी घेतलेले आहेत। त्याचबरोबर याच गावातल्या या नदीपात्रामध्ये तुळस ग्रामपंचायतच्या म्हणजे विहिरी आहेत, ज्याच्यावरून संपूर्ण गावाला पाणी पुरवठा या ठिकाणी होतो। असा हा ब्रिजकम बंधारा जो कालच्या थोडासा जीर्ण झालेला आहे, म्हणजे जवळजवळ 40 वर्ष म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे देवरा हिरेपर मातोंड हे त्यावेळी सभापती होते आणि त्यांच्या कालावधीमध्ये हा ब्रिजकम बंधारा झालेला होता आणि तो आजतागायत या ठिकाणी उभा होता, परंतु जीर्ण झाल्यामुळे तो कोसळलेला आहे। परंतु गेली 2-3 वर्ष म्हणजे मी सरपंच होतो त्यावेळीपासून या ब्रिजकम बंधारा व्हावा, म्हणजे अद्यावत चांगल्या प्रकारचा बंधारा व्हावा म्हणून आमचे प्रयत्न होते आणि त्यासाठी परिपूर्ण प्रस्ताव इरिगेशन डिपार्टमेंट सावंतवाडीकडे आम्ही पाठवलेला होता आणि मला वाटतं हल्लीच 1 महिन्याभरापूर्वीच या बंधाऱ्याची टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली आहे। संबंधित डिपार्टमेंटशी माझं बोलणं झालेलं आहे आणि टेंडर प्रक्रिया पूर्ण होऊन वर्क ऑर्डर देण्याच्या स्थितीमध्ये सध्याचं काम आहे। परंतु सध्या पाऊस असल्यामुळे वर्क ऑर्डर दिलेली नाही आहे। पावसाळा संपल्यानंतर लगेचच या ठिकाणी वर्क ऑर्डर देऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल। शेतकरी बांधव नेहमी या ठिकाणी तो बंधारा अडवतात आणि गोडं पाणी साठवतात, ज्याचा उपयोग संपूर्ण शेतीसाठी, माडबागायतीसाठी, पोपळीसाठी, विविध शेतकऱ्यांची जी विविध नगदी पिकं आहेत त्या सगळ्यासाठी या ठिकाणी त्याचा उपयोग होतो। भविष्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारचा उपयोग संपूर्ण तुळस गावासाठी, संपूर्ण मातोंड गावासाठी आणि संपूर्ण होडावळा गावासाठी या ठिकाणी होईल, यात काही शंका नाही आहे। फक्त पावसाळा झाल्यानंतर हे काम त्वरित सुरू होऊन त्या ठिकाणी हा बंधारा या ठिकाणी उभा राहील। संबंधित कामासाठी 1,48,00,000 निधी हा मंजूर झालेला आहे। मी मगाशी तुम्हाला सांगितले की टेंडर प्रक्रिया झालेली आहे आणि या कामासाठी मुख्यत्वे करून सन्माननीय आमच्या विभागातले नेते सन्माननीय मनीषभाई दळवी यांनी फार मोठे प्रयत्न केलेले होते। त्यांनी संपूर्ण प्रस्ताव ज्यावेळी आम्ही इरिगेशन डिपार्टमेंटकडे पाठवलं होतं त्यानंतर त्याला निधी उपलब्ध होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची भूमिका असते निधी उपलब्ध होणं। त्यासाठी त्यांनी पालकमंत्री महोदय आणि आमचे या विभागाचे स्थानिक आमदार सन्मान दीपक केसरकर यांच्याशी नेहमी चर्चा केली आणि त्यांच्याच प्रयत्नानं त्या ठिकाणी आमच्या या बंधाऱ्यासाठी निधी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे। म्हणजे अंतिम माझं म्हणणं असं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा बंधारा पुढच्या वर्षी म्हणजे पाऊस संपल्यानंतर या बंधाऱ्याला लगेच त्वरित तात्काळ सुरुवात करण्यात येईल आणि माझ्या माहितीप्रमाणे मे महिन्याच्या अखेरीसपर्यंत हा बंधारा पूर्ण होईल, यात काही शंका नाही।